पहिला प्रश्न बघा स्क्रीनवरती काय येतोय. 99.9% मास ऑफ द ॲटम इज स्टोअर्ड इन, आणि ऑप्शन्स आहेत. पहिला आहे इलेक्ट्रॉन, दुसरा आहे न्यूट्रॉन, तिसरा आहे न्यूक्लियस आणि चौथा आहे प्रोटॉन. आणि याचं करेक्ट आन्सर आहे सी, न्यूक्लियस. आपल्याला माहिती आहे ॲटमचा जो मेजर पार्ट आहे म्हणजे मेजर मास जे आहे ते कशामध्ये असतं, न्यूक्लियसमध्ये असतं. आपला जो इंट्रोडक्टरी पार्ट आहे चॅप्टरचा याच्यामध्ये याचा उल्लेख केलेला आपल्याला दिसेल. पुढचा प्रश्न बघूया स्क्रीनवरती काय येतोय. थॉम्सन्स ॲटॉमिक मॉडेल इज ऑल्सो नोन ॲज, आणि ऑप्शन्स बघा स्क्रीनवरती. पहिला आहे प्लम पुडिंग मॉडेल, दुसरा आहे प्लॅनेटरी मॉडेल, तिसरा आहे न्यूक्लिअर मॉडेल आणि चौथा जो आहे तो आहे इलेक्ट्रॉन क्लाउड मॉडेल. आणि याचा करेक्ट आन्सर आहे प्लम पुडिंग मॉडेल. आपल्याला माहिती आहे याला प्लम पुडिंग मॉडेल असं म्हणतात, हे आपण थेअरीच्या पार्टमध्ये बघितलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे बघूया पुढचा प्रश्न काय येतोय स्क्रीनवरती. द साइज ऑफ द न्यूक्लियस इज, आणि ऑप्शन्स बघा काय आहेत. 10⁵ टाइम्स लार्जर दॅन द साइज ऑफ ॲटम, दुसरा ऑप्शन आहे 10⁵ टाइम्स स्मॉलर दॅन साइज ऑफ ॲटम, तिसरा ऑप्शन आहे 10⁵ टाइम्स लार्जर दॅन द साइज ऑफ ॲटम आणि चौथा ऑप्शन आहे 10⁵ टाइम्स स्मॉलर दॅन साइज ऑफ ॲटम. आणि याचा करेक्ट आन्सर आहे बी, 10⁵ टाइम्स स्मॉलर दॅन द साइज ऑफ ॲटम. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा स्क्रीनवरती काय येतोय पुढचा प्रश्न. विच ऑफ द फॉलोइंग एक्सपेरिमेंट कन्क्लुडेड दॅट ॲटम्स आर नॉट इनडिस्ट्रक्टिबल, आणि ऑप्शन्स बघा. थॉम्सन्स एक्सपेरिमेंट ऑफ इलेक्ट्रॉन, रुदरफोर्ड्स एक्सपेरिमेंट, डाल्टन्स एक्सपेरिमेंट आणि न्यूटन्स एक्सपेरिमेंट. आणि याचा करेक्ट आन्सर आहे ए, थॉम्सन्स एक्सपेरिमेंट ऑफ इलेक्ट्रॉन. आपल्याला माहिती आहे थॉम्सनने जे मॉडेल मांडले याच्यामध्ये याचा उल्लेख केलेला आपल्याला दिसतो. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा स्क्रीनवरती काय येतोय. इन द प्रोसेस ऑफ अल्फा स्कॅटरिंग द स्कॅटरिंग अँगल विल बी मॅक्सिमम वेन द अल्फा पार्टिकल, आणि ऑप्शन्स बघा स्क्रीनवरती. जस्ट पासेस द न्यूक्लियस, अप्रोचेस द न्यूक्लियस हेड ऑन, पासेस ॲट लार्ज डिस्टन्स फ्रॉम द न्यूक्लियस, is attracted by the nucleus. आणि याचा करेक्ट आन्सर आहे बी, अप्रोचेस द न्यूक्लियस हेड ऑन. ज्यावेळेला हेड ऑन कोलिजन होईल त्यावेळेला जो काही स्कॅटरिंगचा अँगल आहे तो मॅक्सिमम असेल हे आपल्या सहज लक्षात येतं. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा स्क्रीनवरती काय येतोय पुढचा प्रश्न. रुदरफोर्ड प्रपोज्ड हिज ॲटॉमिक मॉडेल टू एक्सप्लेन स्कॅटरिंग ऑफ. पहिला ऑप्शन आहे अल्फा पार्टिकल्स, दुसरा आहे कॅथोड रेज, तिसरा आहे एक्स रेज आणि चौथा जो आहे तो आहे न्यूक्लियस. आणि याचं करेक्ट आन्सर आहे ए, अल्फा पार्टिकल्स. पुढचा प्रश्न बघूया स्क्रीनवरती काय येतोय. इफ द वेवलेंथ ऑफ अ वेव इज 10,000 एंगस्ट्रॉम युनिट, वेव नंबर विल बी. ऑप्शन्स बघा. 10 लाख मीटर इनवर्स, 1 लाख मीटर इनवर्स, 10,000 मीटर इनवर्स आणि 0.0001 मीटर इनवर्स. आणि याचा करेक्ट आन्सर आहे ए, 10 लाख मीटर इनवर्स. याचं कारण काय माहिती आहे आपल्याला की वेव्ह नंबरचा जो फॉर्म्युला आहे तो आहे 1/λ आणि लॅम्डाची व्हॅल्यू 10,000 एमस्ट्रॉंग युनिट म्हणजेच 10,000 इंटू 10⁻⁻10 मीटर असतं आणि 10,000 इंटू 10⁻⁻10 म्हणजे ते ॲक्च्युली 10 काय होतील तर -6 होतील. सो 1/10⁻6 म्हणजेच ते वरती गेल्याच्या नंतर काय होतील तर 10⁻6 होतील हे लक्षात घ्या. आणि त्याचं जे युनिट आहे ते ऑब्व्हियसली मीटर इनवर्स असणार आहे कारण 1/λ असणार आहे. सो 1/मीटर म्हणजेच मीटर इनवर्स हे त्याचं युनिट असणार आहे. सो 10 लाख मीटर इनवर्स हे याचं उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे बोलूया आपण. काय दिसतोय बघूया स्क्रीनवरती. विच स्पेक्ट्रल सिरीज ऑफ द फॉलोइंग इज हॅव्हिंग द लार्जर वेवलेंथ. ऑप्शन्स बघा. लिमन सिरीज, बाल्मर सिरीज, ब्रॅकेट सिरीज आणि पिफट सिरीज. आणि याचं करेक्ट आन्सर आहे पिफट सिरीज. आपल्याला माहिती आहे या स्पेक्ट्रल सिरीजमध्ये जर आपण वेवलेंथ बघितली तर ती टप्प्याटप्प्याने वाढत जाते आणि आपली पहिली जी सिरीज आहे ती लिमन सिरीज असते, त्यानंतर बाल्मर सिरीज असते,
बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर पाश्चन सिरीज आहे, त्यानंतर ब्रॅकेट सिरीज आहे आणि त्यानंतर पीफंड सिरीज आहे. सो अशा पद्धतीने सिक्वेन्स आहे. सो शॉर्टर वेवलेंथ कशाची असते तर लिमन सिरीजची असते आणि जसं आपण पुढच्या सिरीजकडे जातो तशी वेवलेंथ जी आहे ती वाढत जाते, हे आपल्याला माहिती आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय दिसतोय बघा स्क्रीनवरती पुढचा प्रश्न. विच स्पेक्ट्रल सिरीज ऑफ द फॉलोइंग लाइज इन द व्हिजिबल रिजन. व्हिजिबल रिजन मधली कुठली सिरीज आहे असं त्यांनी विचारलंय. लेमन सिरीज, बाल्मर सिरीज, ब्रॅकेट सिरीज आणि पीफंड सिरीज. आणि याचं करेक्ट आन्सर आहे बी बाल्मर सिरीज. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक जी सिरीज आहे ती कुठल्या ना कुठल्या तरी त्या रिजनमध्ये आहे. आणि आपण मागच्या सेशनमध्ये एक छोटंसं एक टेबल जे सीईटीसाठी महत्त्वाचं आहे अशा पद्धतीने एक टॅब्युलर फॉर्ममध्ये एक आणलं होतं. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक सिरीजचा रिजन कुठला कुठला आहे ते सुद्धा आपण तिथे मेन्शन केलं होतं. त्याच्यानुसारच आपल्याला हे याचं उत्तर लगेच कळून जाईल. जर त्या चार्टचा जर तुम्ही नीट अभ्यास केलात तर बऱ्याचशा गोष्टी तिथंच तुम्हाला एकत्र मिळतील आणि मग तुम्ही त्याच्यावरून कुठल्याही प्रकारचा MCQ फिरवून जरी विचारला तरी तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. द रेशो ऑफ मिनिमम वेवलेंथ to maximum wavelength for the Paschen series is, आणि ऑप्शन्स आहेत 16:7, 5:9, 7:16, 9:5. आणि याचं करेक्ट आन्सर आहे सी 7:16. हा जो रेशो आहे मॅक्सिमम वेवलेंथ आणि मिनिमम वेवलेंथ याचा देखील उल्लेख जो आहे तो आपल्या त्या चार्टमध्ये आहे. पुन्हा एकदा जर तुम्ही त्याच्यावरती लक्ष टाकलात, खरं तर मी तुम्हाला त्या मागच्या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तो जो चार्ट आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यावरती बरेचसे MCQ सेट होऊ शकतात. व्हेरी शॉर्ट आन्सर पण त्याच्यावरती सेट होऊ शकतं. CETच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं ते टेबल आहे. सो मिनिमम वेवलेंथ टू मॅक्सिमम वेवलेंथ असं विचारलं. त्या चार्टमध्ये जो आपण लिहिलाय रेशो तो मॅक्सिमम वेवलेंथ टू मिनिमम वेवलेंथ असा लिहिलाय. तो ऍक्च्युअली मॅक्सिमम टू मिनिमम किती असतो तर 16:7 असतो आणि हा जो आहे तो 7:16 होईल, कारण तो उलटा विचारलाय. मिनिमम टू मॅक्सिमम अशा पद्धतीने इथे विचारलेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय येतोय बघा स्क्रीनवरती पुढचा प्रश्न. इफ n इज द प्रिन्सिपल क्वांटम नंबर ऑफ एनी स्पेक्ट्रल सिरीज, द मिनिमम वेवलेंथ ऑफ अ पर्टिक्युलर सिरीज इज गिव्हन बाय द इक्वेशन. आणि ऑप्शन्स आहेत n²/r, n/r², तिसरा आहे n/r आणि चौथा आहे n²/r². आणि याचं करेक्ट आन्सर आहे n²/r, कारण की जो आपल्याकडे फॉर्म्युला आहे याच्यानुसार आपल्याला एक्झॅक्टली ही व्हॅल्यू माहिती आहे की ती किती असायला पाहिजे आणि या पद्धतीने आपण वेवलेंथ जी आहे ती फाइंड आउट करतोय. हा एक फॉर्म्युला जो आहे तो सुद्धा आपण स्टडी केला आपल्या थेरॉटिकल पार्टमध्ये, आपल्या पुस्तकामध्ये पण क्लिअर कट हा उल्लेख आहेच. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय येतोय बघा स्क्रीनवरती. अकॉर्डिंग टू बोर्स सेकंड पॉस्टुलेट, angular momentum of the electron is an integral multiple of, आणि ऑप्शन आहेत h/2π, h/4π आणि n. आणि याचं करेक्ट आन्सर आहे h/2π. आपल्याला माहिती आहे आपण जे पॉस्टुलेट बघतो त्याची राईट हँड साइड आहे ती nh/2π आणि म्हणूनच तिथे आपण म्हटले की इट इज इंटिग्रल मल्टिपल ऑफ h/2π. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा पुढचा प्रश्न काय येतोय स्क्रीनवरती. अकॉर्डिंग टू बोर्स फर्स्ट पॉस्टुलेट, द सेंट्रिपेटल फोर्स नेसेसरी फॉर द सर्क्युलर मोशन इज प्रोव्हाइडेड बाय. ऑप्शन्स बघा सेंट्रिफ्युगल फोर्स, मॅग्नेटिक फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आणि चौथा ऑप्शन आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. आणि याचा करेक्ट आन्सर आहे सी इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. जिथे पॉस्टुलेट दिले त्याच्या एक्सप्लेनेशन मध्येच क्लिअर कट दिलंय की जो सेंट्रिपेटल फोर्स पाहिजे असणार आहे आपल्याला सर्क्युलर मोशनसाठी तो कशाद्वारे प्रोव्हाइड केला जातो तर इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सद्वारे प्रोव्हाइड केला जातो, असं क्लिअर कट तिथे मेन्शन केलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा काय येतोय स्क्रीनवरती. इफ n इज द प्रिन्सिपल क्वांटम नंबर, द रेडियस ऑफ द बोर्स ऑर्बिट इज प्रपोर्शनल टू. रेडियस हा शब्द वापरलाय आणि प्रत्येक ठिकाणी थोडासा एक शब्द बदलल्यानंतर MCQ वेगवेगळे सेट होऊ शकतात बघा. सो रेडियस विचारलाय आणि प्रपोर्शनल टूचे जे ऑप्शन्स आहेत ते बघा काय काय आहेत. पहिला आहे n, दुसरा जो आहे तो 1/n, तिसरा जो आहे तो 1/n² आणि चौथा आहे n².
आणि याचा करेक्ट आन्सर आहे डी एन स्क्वेअर, कारण आपल्याला माहिती आहे आर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एन स्क्वेअर असं कन्क्लुजन आपण त्या ठिकाणी काढलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा स्क्रीनवरती काय येतोय. द रेशो ऑफ रेडियस ऑफ फर्स्ट ऑर्बिट टू द रेडियस ऑफ द थर्ड ऑर्बिट इज, ऑप्शन्स आहेत 1:9, 1:3, तिसरा आहे 1:6 आणि चौथा आहे 1:8. आणि याचं करेक्ट आन्सर आहे 1:9. याचं कारण आपल्याला माहिती आहे आर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एन स्क्वेअर, जे आत्ताच आपण म्हटलं, आणि त्याच्यानुसार आपल्या लक्षात आलंय की आर ची जी व्हॅल्यू आहे दोघांचे एक कॉन्स्टंट असणार आहे, आर इज इक्वल टू सम कॉन्स्टंट इनटू एन स्क्वेअर. पण जेव्हा बोर फर्स्ट ऑर्बिट असेल तेव्हा एन ची व्हॅल्यू किती असते 1 असते, त्यामुळे एन स्क्वेअर जो आहे तो 1 असेल. आणि तिसऱ्या ऑर्बिटसाठी काय असेल एन स्क्वेअरची व्हॅल्यू, एन ची व्हॅल्यू 3 असल्यामुळे 3 स्क्वेअर म्हणजे 9 होईल. आणि त्यामुळे बाकी सगळा कॉन्स्टंट ॲज इट इज, वरचा जो फर्स्ट ऑर्बिटसाठी आहे ती एन स्क्वेअरची व्हॅल्यू असणार आहे 1 आणि थर्ड ऑर्बिटसाठी एन स्क्वेअरची व्हॅल्यू असणार आहे 9. सो रेशो जो आहे तो 1:9 असा असणार आहे. सो या पद्धतीचे अनेक MCQs आपण सेट करू शकतो. हा जो रेशो आहे त्याच्यानुसार फर्स्ट ऑर्बिट टू सेकंड ऑर्बिट जर विचारलं असतं तर काय केलं असतं, तर 1:4 आलं असतं, कारण एन ची व्हॅल्यू 1 आहे म्हणजे 1 स्क्वेअर झाला असता, 2 चा स्क्वेअर 4 आहे म्हणजे 4 आला असता, सो 1:4 झाला असता. सेकंड ऑर्बिट आणि फिफ्थ ऑर्बिट विचारलं असेल तर 2 स्क्वेअर म्हणजे 4 आणि 5 स्क्वेअर म्हणजे 25, सो 4:25 असं अशा पद्धतीने फॉर्म्युला तुमच्या लक्षात आहे. सो अशा पद्धतीने वेगवेगळे MCQs याच्यावरती सेट होऊ शकतात. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय येतोय बघा स्क्रीनवरती. If n is the principal quantum number, the velocity of the electron in the Bohr's orbit is proportional to, options आहेत n, 1/n, 1/n square आणि n square. आणि याचं करेक्ट आन्सर आहे 1/n. म्हणजे जो मगाशी आपण बघितलं तर त्या केसमध्ये आपल्याला विचारलं होतं रेडियस, आणि ती रेडियस आर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एन स्क्वेअर असं होतं. इथे वेलॉसिटी जी आहे ती इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू एन असते, सो 1/n असं म्हटलंय. असाही प्रश्न विचारू शकतात ते, म्हटलं वेलॉसिटी ऑफ द इलेक्ट्रॉन इन द बोर्स ऑर्बिट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू. जर इनव्हर्सली हा शब्द जर इथे टाकला तर मग काय होईल, इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू एन असं याचं उत्तर आलं असतं, हेही लक्षात घ्या. नाहीतर काय होईल, सगळा प्रश्न तसाच तुमच्या समोर येईल, फक्त इथे काय होईल इज इनव्हर्सली हा जर शब्द तिथे असेल तर याचं उत्तर मग बदलेल, ते एन असेल. इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू एन आहे, इथे प्रोपोर्शनल टू विचारल्यामुळे आपण 1/n असलेलं आहे. हेही या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे वेलॉसिटी हा शब्द वापरलाय, परीक्षेमध्ये कदाचित तिथे स्पीड असाही शब्द वापरलेला असेल. ओके, कारण वेलॉसिटी आणि स्पीड हे इक्विव्हलंट आपण कन्सिडर करतो, जेव्हा स्केलर आणि वेक्टर कन्सिडर करतो त्यावेळेला वेलॉसिटी हा वेक्टर आहे आणि स्पीड जी आहे ती स्केलर क्वांटिटी आहे असं आपण कन्सिडर करतो. सो हा मुद्दा फक्त लक्षात ठेवा की जर इनव्हर्सली प्रोपोर्शनल असेल तर आपण नुसता एन लिहिणार आहोत, आणि नुसता प्रोपोर्शनल टू असं विचारलं असेल तर तो 1/nच आपल्याला लिहावा लागेल. पुढच्या प्रश्नाकडे बोलूया. पुढचा प्रश्न काय येतोय बघूया स्क्रीनवरती. द रेशो ऑफ स्पीड ऑफ इलेक्ट्रॉन इन फर्स्ट बोर्स ऑर्बिट टू स्पीड ऑफ इलेक्ट्रॉन इन द सेकंड बोर्स ऑर्बिट. सो स्पीड त्यांनी विचारली आहे. आता याच्या परिस्थितीमध्ये ऑप्शन्स काय काय येतात बघूया. 1:2, 2:1, 1:4 आणि पुढचा ऑप्शन आहे 4:1. करेक्ट आन्सर आहे 2:1. ऑब्विसली याचं उत्तर 2:1 काय येतं हे पण लक्षात घ्या. सो पहिल्यांदा जेव्हा आपण स्पीड कॅल्क्युलेट केली त्यावेळेला आपला एन ची व्हॅल्यू 1 असल्यामुळे जो काही कॉन्स्टंट होता ऍक्च्युअली तो तेवढाच कॉन्स्टंट राहिला, आणि इथे जो येईल तुमची जी व्हॅल्यू ती काय होईल तर त्याच्या निम्मे होईल बघा, इंटू 1/2 असल्यासारखं येते. आणि 1/2 म्हणजे ती व्हॅल्यू काय होईल त्याच्या हाफ होईल, म्हणजे पहिल्याच्या दुसरी व्हॅल्यू हाफ झाली म्हणून रेशो 2:1 झाला. ओके, सो जर दुसरी व्हॅल्यू 1 असेल तर पहिली व्हॅल्यू 2. सो रेशो लक्षात घ्या, म्हणजे पहिला 1 तर दुसरा हाफ, याचाच अर्थ असा आहे की 2:1 हा रेशो आहे. ओके, सो हे नीट समजून घ्या इथे काय विचारलं होतं आणि उत्तर 2:1 का आलंय ते. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. If n is the principal quantum number, the energy of electron in Bohr's orbit is proportional to. इथे एनर्जीचा प्रश्न आहे बघा. ऑप्शन्स बघा n, 1/n, 1/n square आणि n square. आणि याचं करेक्ट आन्सर आहे 1/n square. सो एनर्जी जर फॉर्म्युला तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की एनर्जी मध्ये हा प्रोपोर्शनल टू
1/n². सो इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. जसं की रेडियस मध्ये जो n² होता तो डायरेक्टली होता, इथे इनव्हर्सली आहे. म्हणून मगासारखाच होईल. इथे बघा, जर त्याने इनव्हर्सली हा शब्द इथे टाकला असेल तर मग काय होईल, म्हणजे काय म्हणतोय मी, द एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इन द बोर्स ऑर्बिट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू, असा जर प्रश्न असेल तर तो n² असला असता, म्हणजे ऑप्शन डी असला असता याही केसमध्ये. सो हे लक्षात घ्या. इथे ही शब्दाची गल्लत होऊ शकते. एक शब्द ऍडिशनल तिथे आला तर आपलं उत्तर जे आहे हेच ऑप्शन्स असताना n² असू शकतं. सो इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू n², हे लक्षात घ्या. इथे फक्त प्रोपोर्शनल टू असा शब्द वापरलाय. सो याच्यामध्ये कन्फ्युजन असता कामा नये, हे पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगतोय. नाहीतर काय होईल, सेम प्रश्न असेल, फक्त एक इनव्हर्सली हा शब्द तिथे असेल आणि मग आपलं उत्तर आपण नेहमीप्रमाणे सी लिहून टाकू, पण प्रत्यक्ष उत्तर त्याचं डी असेल. ओके, सो हा फरक आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय दिलाय बघूया पुढचा प्रश्न. द रेशो ऑफ एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इन द सेकंड ऑर्बिट टू दॅट ऑफ इन द फिफ्थ ऑर्बिट विल बी, आणि ऑप्शन दिले 25:4, 4:25, 2:5 आणि 5:2. आणि याचं करेक्ट आन्सर आहे 25:4. आपल्याला लक्षात आलं असेल, सेकंड टू फिफ्थ असं म्हटलंय. सो स्क्वेअर करायचं ते आपल्याला कळलं होतं, n² म्हणजे. सो पाचव्याचं असणारे 25 आणि दुसऱ्याचं असणारे 4. सो 25 आणि 4 हे सुद्धा आकडे आपल्याला कळलेले आहेत. रेशो विचारताना सेकंड टू फिफ्थ विचारला. इथे इनव्हर्सली प्रोपोर्शनल असल्यामुळे फिफ्थचा जो आकडा आहे तो आधी येईल. सो 25 आधी येईल आणि 4 नंतर येईल. ओके, इनव्हर्सली प्रोपोर्शनल असल्यामुळे, कारण तो 1/n² आहे बघा, लक्षात घ्या. सो त्या कंडिशन मध्ये हेच फक्त कन्फ्युजिंग होतं की पहिला आणि दुसरा याच्यातलं कुठला असू शकते, कारण तिसरा आणि चौथा तर जाणार होतं, कारण की n² होतं, त्यामुळे 2:5 किंवा 5:2 हे अशक्य होतं. सो हे बऱ्याचदा काय होतं की परीक्षांमध्ये जेव्हा ऑप्शन्स असे येतात तेव्हा आपण मुळातच कन्फ्युजन आपल्याला राहतं. जसं की KBC मध्ये 50-50 आपण करतो, तसं इथे मुळातच 2 ऑप्शन निघूनच झालं, सी आणि डी, हे लक्षात घ्या. आणि सो आपल्याला कन्फ्युजन फक्त ए आणि बी मध्ये असायला हवं. आणि मग इथे आपल्या लक्षात येईल की ते इनव्हर्सली प्रोपोर्शनल असल्यामुळे मग 25:4 हा रेशो या ठिकाणी येतोय. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय पुढचा प्रश्न बघूया. द डायमेन्शनल फॉर्म्युला ऑफ द रिडबर्ग कॉन्स्टंट इज, आणि वाचत नाही मी ते पूर्ण कारण की त्यात वेळ जातो. पुन्हा तुमच्या समोर ठेवतोय चारही ऑप्शन्स. आणि याचा करेक्ट आन्सर आहे सी, m0 L-1 आणि T0. कारण जो रिडबर्ग कॉन्स्टंट आहे त्याचं जे SI युनिट आहे ते सगळ्यात शेवटी मीटर इनव्हर्स राहतं, लक्षात घ्या. ओके, आणि युनिट जर विचारलं कधीतरी फिरून विचारतील की युनिट SI युनिट ऑफ द रिडबर्ग कॉन्स्टंट इज, तर इथे आता आपल्याला दिसतंय की डायमेन्शन L⁻⁻1 आहे. म्हणजे याचा अर्थ फॉर्म्युला काय असेल किंवा त्याचं युनिट काय असेल तर m⁻⁻1. ओके, किंवा 1/m असं म्हटलं तरी हरकत नाही. पुढचा प्रश्न बघूया स्क्रीनवरती काय येतोय. द मिनिमम अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू बी गिवन टू एन इलेक्ट्रॉन इन द ग्राउंड स्टेट ऑफ दॅट ॲटम टू मेक द इलेक्ट्रॉन फ्री इज, आणि ऑप्शन्स आहेत न्यूक्लिअर एनर्जी, आयोनायझेशन एनर्जी, बॉन्डिंग एनर्जी आणि इलेक्ट्रोपोटेन्शियल एनर्जी. आणि याचं करेक्ट आन्सर आहे बी, आयोनायझेशन एनर्जी. आपल्याला माहिती आहे एक सिंपल डेफिनेशन आयोनायझेशन एनर्जीची आपण बघितली, जिला बाइंडिंग एनर्जी असं देखील म्हणतात. सो बाइंडिंग एनर्जी हा ऑप्शन तिथे जर असता तर तो करेक्ट असला असता. इथे तुम्हाला फक्त फसवण्यासाठी एक फसवा ऑप्शन सी, बॉन्डिंग एनर्जी असं म्हटलंय. सो इट इज कॉल्ड एज बाइंडिंग एनर्जी. सो हा ऑप्शन जर असेल तर तो करेक्ट असला असता. सो कदाचित तुमच्या ऑप्शन्स मध्ये असंही मिळू शकतं, ए आयोनायझेशन एनर्जी, बी बाइंडिंग एनर्जी, सी बोथ ए अँड बी आणि डी नन ऑफ दीज. सो या पद्धतीने मग बोथ ए अँड बी हे उत्तर तुम्हाला देता येईल. आयोनायझेशन एनर्जी हेही बरोबर आहे आणि बाइंडिंग एनर्जी हे सुद्धा बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय येतोय बघा स्क्रीनवरती. टू मेक द इलेक्ट्रॉन फ्री फ्रॉम द हायड्रोजन ॲटम द मिनिमम एनर्जी मस्ट बी सप्लाइड टू द इलेक्ट्रॉन इज 10.2 इलेक्ट्रॉन वोल्ट, 13.6 इलेक्ट्रॉन वोल्ट, 25.8 इलेक्ट्रॉन वोल्ट आणि 36.9 इलेक्ट्रॉन वोल्ट. आणि याचं करेक्ट आन्सर आहे 13.6 इलेक्ट्रॉन वोल्ट. आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रॉन जो हायड्रोजन ॲटम मधला बाउंड आहे न्यूक्लियसशी, तिथे एनर्जी किती आहे तर -13.6 इलेक्ट्रॉन वोल्ट आहे. आणि जेव्हा आपण +13.6 एनर्जी
प्लस 13.6 EV इतकी एनर्जी जेव्हा त्याला आपण सप्लाय करू तेव्हा थोडक्यात काय होईल, ती एनर्जी एकमेकाला नलिफाय करेल आणि ती झिरो होईल. म्हणजेच तो इलेक्ट्रॉन जो आहे तो काय होईल, हायड्रोजन ॲटम पासून फ्री होईल. सो आपल्याला किती एनर्जी द्यावी लागेल, ही मिनिमम द्यावी लागेल. याच्यापेक्षा जास्त दिली तर काही हरकत नाही. सो 13.6 EV हे याचं करेक्ट आन्सर आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. फॉर हायड्रोजन ॲटम मिनिमम एक्साइटेशन एनर्जी इज 10.2 इलेक्ट्रॉन वोल्ट, 13.6 इलेक्ट्रॉन वोल्ट, 25.8 इलेक्ट्रॉन वोल्ट आणि 36.9 इलेक्ट्रॉन वोल्ट. आणि याचं करेक्ट आन्सर आहे ए 10.2 इलेक्ट्रॉन वोल्ट. याचं कारण बघा, आपल्याला माहिती आहे पुस्तकामध्ये सुद्धा हे क्लिअर कट दिलंय की ज्यावेळेला मिनिमम एक्साइटेशन एनर्जी म्हणजे लोअर एनर्जी कडून तो हायर एनर्जीकडे जाणार आहे त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे ग्राउंड स्टेटमध्ये त्याची एनर्जी जी आहे ती किती आहे, -13.6 आहे. आणि त्याच्या वरची जी आहे ती किती आहे, आपण त्या कॅल्क्युलेशन मध्ये बघितलं होतं ते -3.4 होतं. सर या दोघांमधला जर आपण फरक घेतला बरोबर आहे तर तो आपल्याला किती मिळतो, पॉझिटिव्ह मिळतो. हे लक्षात घ्या. तो येतो 10.2 इलेक्ट्रॉन वोल्ट. पुस्तकामध्ये याचं कॅल्क्युलेशन सुद्धा करून दाखवलेलं आहे. पुन्हा एकदा जर त्याच्यावरती नजर टाकलीत तर तुमच्या लक्षात येईल. सो -13.6 EV आणि -3.4 EV याच्यातला तो फरक असणार आहे बेसिकली तो आहे 10.2 EV. हे लक्षात घ्या. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय येतोय बघा स्क्रीनवरती आपल्या. व्हेन अ हायड्रोजन ॲटम इज एक्साइटेड फ्रॉम ग्राउंड स्टेट इट्स Ke and Pe both increases, Ke and Pe both decreases, Ke increases and Pe decreases आणि चौथा ऑप्शन आहे Ke decreases and Pe increases. आणि याचा करेक्ट आन्सर आहे Ke decreases and Pe increases. सो आपल्याला माहिती आहे की तो एका वेगळ्या लेवलला जातो आणि त्यामुळे पोटेन्शियल एनर्जी जी त्याची जी आहे ती वाढते आणि कायनेटिक एनर्जी जी आहे ती ऑटोमॅटिकली कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, दोन्ही ज्या गोष्टीमध्ये आपण म्हणतो की Ke and Pe both increases. सो आपला मुळातच लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय सांगतो की एनर्जी जी आहे ती कॉन्स्टंट राहायला पाहिजे. सो एक कमी झाली तर ऑटोमॅटिकली दुसरी वाढणार आहे हे माहिती आहे. फक्त आता याच्यात कन्फ्युजन एवढंच होतं की कुठली एनर्जी आहे ती वाढणार आणि कुठली कमी होणार. सो पहिले जे दोन पर्याय होते ते ऑटोमॅटिकली पुन्हा मागाशी सांगितलं त्याप्रमाणे 50-50 सारखे ते इनव्हॅलिडच होतात आणि तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये तुमचं कन्फ्युजन असू शकतं. सो थोडंसं लॉजिकली याचा विचार करायला तोही शिकलात तरी हरकत नाही. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. डी ब्रोगली सजेस्टेड दॅट इलेक्ट्रॉन शुड बी कन्सिडर्ड ॲज वेव्ह, प्रोटॉन, न्यूट्रॉन, पार्टिकल. आणि याचं करेक्ट आन्सर आहे ए वेव्ह. कारण डी ब्रोगलीचं जे सजेशन आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की यू शुड कन्सिडर इलेक्ट्रॉन ॲज अ स्टँडिंग वेव्ह. ओके, किंवा स्टेशनरी वेव्ह आपण म्हणू शकतो. सो या ठिकाणी तुम्हाला वेव्ह असं नुसतं ऑप्शन मिळालं, स्टँडिंग वेव्ह मिळालं नाही. जर तो स्टँडिंग वेव्ह असता तर स्टँडिंग वेव्ह असं याचं उत्तर असलं असतं. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा काय येतोय स्क्रीनवरती. द नंबर ऑफ डिकेज पर युनिट टाइम इज कॉल्ड ॲज, डेफिनेशन आहे डिके कॉन्स्टंट, ऍक्टिव्हिटी, रेडिओ ऍक्टिव्हिटी आणि अल्फा डिके. आणि याचा करेक्ट आन्सर आहे बी ऍक्टिव्हिटी. आपल्याला माहिती आहे सिंपल डेफिनेशन आहे ऍक्टिव्हिटीची, नंबर ऑफ डिकेज पर युनिट टाइम इज कॉल्ड ऍक्टिव्हिटी. सो आपल्याला जर डेफिनेशन माहिती असेल तर परफेक्ट आन्सर आपण देऊच शकतो. तर पुढचा प्रश्न बघूया स्क्रीनवरती काय येतोय. द एसआय युनिट ऑफ द ऍक्टिव्हिटी इज बार, टॉर, बॅकवेरेल आणि क्युरी. आणि याचं करेक्ट आन्सर आहे सी बॅकवेरेल. आपण बघितलंय एसआय युनिट जे आहे त्या ऍक्टिव्हिटीचं दोन युनिट आहेत, बॅकवेरेल आणि क्युरी. पण अर्थातच जे एसआय युनिट आहे ते आहे बॅकवेरेल आणि क्युरी हे त्याचं लार्जर युनिट आहे हे आपल्याला माहिती आहे. सो इथे एसआय युनिट असा प्रश्न विचारलाय त्यामुळे बॅकवेरेल हे या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. पुढच्या प्रश्नाकडे बोलूया. पुढचा प्रश्न बघा स्क्रीनवरती काय येतोय. द हाफ लाईफ ऑफ द रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियल इज गिवन बाय, आणि ऑप्शन्स बघा 0.693 अपॉन लॅम्डा, लॅम्डा अपॉन 0.693, लॅम्डा बाय 2 आणि 0.693 इंटू लॅम्डा. आणि याचा करेक्ट आन्सर आहे ए 0.693 अपॉन लॅम्डा. सिंपल फॉर्म्युला आहे, आपल्याकडे याचं डेरिव्हेशन सुद्धा आहे. त्यामुळे फायनल फॉर्म्युला जो आहे हाफ लाईफचा तो आपल्याला माहिती आहे की टी हाफ इज इक्वल टू 0.693 अपॉन लॅम्डा. हे याचं करेक्ट आन्सर आहे. पुढच्या प्रश्नाकडे बोलूया. काय येतोय बघा स्क्रीनवरती. द ॲव्हरेज लाईफ ऑफ रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट इज 2
द हाफ लाईफ ऑफ द रेडिओ एलिमेंट इज गिव्हन बाय. सो फॉर्म्युले बघा तुमच्या समोर येत आहेत. 0.693 अपॉन टो अपॉन 0.693. तिसरा ऑप्शन आहे टो अपॉन 2 आणि चौथा ऑप्शन आहे 0.693 इंटू टो. आणि याचं करेक्ट आन्सर आहे 0.693 इंटू टो. सो हे सुद्धा आपल्याला माहिती आहे हाफ लाईफ आणि ॲव्हरेज लाईफ याच्यामधलं जे रिलेशन आहे ते आपण असं लिहितो टो हाफ इज इक्वल टू 0.693 इंटू टो. जेवढं काही असणार आहे ती व्हॅल्यू टोची जी काही ॲव्हरेज लाईफची त्याला 0.693 न मल्टिप्लाय केलं की तुम्हाला त्या रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंटचा हाफ लाईफ मिळतो. हे लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. इफ द नंबर ऑफ न्यूक्लियाय इन अ रेडिओएक्टिव्ह सॅम्पल at a given time is n, what will be the number at the end of 2 half lives? आणि ऑप्शन्स आहेत n/2, n/4, 3n/4 आणि n/8. आणि याचं करेक्ट आन्सर आहे n/4. सो आपल्याला माहिती आहे 2 हाफ लाईव्ह जसं विचारलं त्यांनी. सो पहिल्या हाफ लाईफ मध्ये n वरून तो n/2 होईल आणि पुढचा n/2 वरून पुढच्या केसमध्ये तो त्याच्या हाफ होईल. म्हणजे n/2 च्या हाफ म्हणजेच किती होईल n/2 अपॉन 2 म्हणजेच n/4 असेल. सो n/4 हे याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया स्क्रीनवरती काय येतोय. इफ द नंबर ऑफ न्यूक्लियाय इन अ रेडिओ ॲक्टिव्ह सॅम्पल ॲट अ गिव्हन टाइम इज 1000, व्हॉट विल बी द नंबर ॲट द एंड ऑफ 2 लाईव्स? आणि ऑप्शन्स बघा स्क्रीनवरती दिसत आहेत. 0, 250, 500 आणि शेवटचा ऑप्शन आहे 1000. आणि याचं करेक्ट आन्सर आहे बी 250. 250 हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. आत्ताच जो MCQ आपण बघितला त्याच्यानुसारच आपण म्हणतोय हाफ लाईफ मध्ये n0 चे n0/2 होतील समजा, तर पुढच्या हाफ लाईफ मध्ये त्या n0/2 चे पुन्हा हाफ होतील म्हणजे n0/4 होतील असं आपण बघितलं. सो त्याच पद्धतीने पहिल्यांदा जर 1000 होते तर काय होईल, पहिल्या हाफ लाईफ नंतर किती होतील 500 आणि दुसऱ्या हाफ लाईफ नंतर त्याच्या बरोबर पुन्हा निम्मे म्हणजे 250 होतील. असं याचं एक्झॅक्ट आन्सर आहे.